Write a PHP script for the following. Design a form to accept two strings from the user. User कडून आपल्याला दोन स्ट्रिंग्स घ्यायचे आहेत. Find the first occurrence and last occurrence of the small string in the large string. दोन स्ट्रिंग घेताना एक काय असणार आहे तुमची स्मॉल स्ट्रिंग असणार आहे, दुसरी काय असणार आहे लार्ज स्ट्रिंग, आणि त्याच्यातला स्मॉल स्ट्रिंगचा फर्स्ट ऑकरन्स आणि लास्ट ऑकरन्स आपल्याला काय करायचं आहे, चेक करायचं आहे. Also count the total number of occurrences of small string in the large string. जी काही लार्ज स्ट्रिंग आहे त्याच्यामध्ये ती स्मॉल स्ट्रिंग किती वेळेस आलेली आहे त्याचा काउंट सुद्धा तुम्हाला काय करायचा आहे, चेक करायचा आहे. Provide a text box to accept a string which will replace the small string in the large string. आणि चौथं ऑपरेशन काय आहे की तुम्हाला जी काही तुम्ही स्ट्रिंग देणार आहात ती स्ट्रिंग काय करायची आहे, रिप्लेस करायची आहे. यूज बिल्ट इन फंक्शन्स. आता या प्रोग्राम मध्ये त्यांनी सांगितलेले की पीएचपी मध्ये जे बिल्ट इन फंक्शन्स दिलेले आहेत स्ट्रिंग रिलेटेड ते तुम्ही यूज करू शकता. सो हा प्रोग्राम कसा करायचा ते आपण बघूयात. बिल्ट इन फंक्शन्स आहेत त्याच्यामुळे कोड अवघड नाहीये. हे बिल्ट इन फंक्शन्स तुम्हाला 2-2 मार्काला विचारले जाऊ शकतात, ओरलला विचारले जाऊ शकतात. सो HTML फॉर्म बघूयात आपण. HTML हेड, बॉडी, टेबल टॅग, फॉर्म, action is equal to assignment1 underscore a2.php. सो ज्यावेळेस मी सबमिट बटनवर क्लिक करणार आहे माझा कंट्रोल कुठे जाणार आहे, assignment1 underscore a2.php ला. मेथड घेतलेली आहे पोस्ट. आता इथे बघा आपल्याला युजर कडून लार्ज स्ट्रिंग घ्यायची आहे. सो एंटर लार्ज स्ट्रिंग साठी आपण एक टेक्स्ट बॉक्स घेतला, त्याचं नेम पॅरामीटर घेतलंय str. एंटर स्मॉल स्ट्रिंग साठी आपण टेक्स्ट बॉक्स घेतलेला आहे, त्याचं नेम पॅरामीटर घेतलंय sm. आता आपल्याला स्ट्रिंग रिप्लेस पण करायची आहे म्हणून आपण तिसरा टेक्स्ट बॉक्स घेतलेला आहे एंटर रिप्लेसमेंट स्ट्रिंग. इनपुट टाइप टेक्स्ट, नेम पॅरामीटर घेतलंय repl. सो 3 टेक्स्ट बॉक्स घेतले आपण लार्ज स्ट्रिंग साठी, स्मॉल स्ट्रिंग साठी आणि रिप्लेसमेंट स्ट्रिंग साठी. त्यानंतर आपल्याला 4 ऑपरेशन्स परफॉर्म करायचे आहेत म्हणून आपण 4 रेडिओ बटन घेतलेले आहेत. सो पहिला आहे फर्स्ट ऑकरन्स साठी, सेकंड रेडिओ बटन चेक करेल लास्ट ऑकरन्स, थर्ड रेडिओ बटन चेक करेल काउंट ऑफ ऑकरन्स आणि लास्ट रेडिओ बटन चेक करेल रिप्लेस. सो नेम पॅरामीटर त्याचं घेतलेलं आहे ओपी आणि व्हॅल्यू घेतलेली आहे FLCR. प्रत्येकाचं फर्स्ट इनिशियल घेतलेलं आहे. तुम्हाला हवं ते व्हॅल्यू पॅरामीटर तुम्ही घ्या. सबमिट बटन, रिसेट बटन. हा झाला आपला HTML फॉर्म. हा जर एक्झिक्यूट केला तर कशा पद्धतीने दिसेल बघा. So enter large string, text box, enter small string, text box, enter replacement string, text box आणि 4 रेडिओ बटन, फर्स्ट ऑकरन्स, लास्ट ऑकरन्स, काउंट ऑकरन्स, रिप्लेस आणि सबमिट बटन, रिसेट बटन. हा झाला आपला HTML फॉर्म. आता आपण 1 बाय 1 सगळे फंक्शन्स बघूयात. सो त्यासाठी आपल्याला PHP ची फाईल क्रिएट करावी लागेल. सो PHP लेस दॅन क्वेश्चन मार्क PHP ची स्क्रिप्ट आपण सुरू केली. $string is equal to $_post str. सो पहिली जी काही स्ट्रिंग आहे एंटर लार्ज स्ट्रिंग ती आपण कुठल्या व्हेरिएबल मध्ये स्टोअर केलेली आहे, $string. $small is equal to $_post sm. सो जी स्मॉल स्ट्रिंग आहे ती कुठल्या व्हेरिएबल मध्ये स्टोअर केली, $small. $replace is equal to $_post repl. रिप्लेस करण्याची स्ट्रिंग आपण कुठल्या व्हेरिएबल मध्ये स्टोअर केली, $replace. सो 3 व्हेरिएबल आपण इथे क्रिएट केले, $string, $small आणि $replace. $ch is equal to $_post op. युजर जे काही रेडिओ बटन सिलेक्ट करेल तो चॉईस कुठल्या व्हेरिएबल मध्ये घेतोय आपण, $ch मध्ये. नेक्स्ट आता आपण बघूया स्विच केस वापरली आहे, स्विच $ch, केस f. अगेन लक्षात येण्यासाठी सांगतेय की हे f कुठून येतं, तर हा जो काही आपला फर्स्ट ऑकरन्सचा व्हॅल्यू पॅरामीटर काय घेतलंय बघा f. सो इथे काय असेल आपलं केस f.
फर्स्ट ऑकरन्स कोलन बिल्ट इन फंक्शन काय बघा strpos. बिल्ट इन फंक्शन काय आहे strpos. strpos फंक्शन काय करतं तर तुमची जी काही स्ट्रिंग आहे स्मॉल स्ट्रिंग त्याची पोझिशन चेक करतं. strpos ला आपण दोन पॅरामीटर घेतले डॉलर स्ट्रिंग कॉमा डॉलर स्मॉल. याच्यामध्ये डॉलर स्ट्रिंग म्हणजे ज्या स्ट्रिंग मध्ये तुम्हाला सिलेक्ट करायचं आहे ती जी काही लार्ज स्ट्रिंग आहे ती कुठल्या व्हेरिएबल मध्ये आहे डॉलर स्ट्रिंग मध्ये. आणि डॉलर स्मॉल मध्ये काय आहे जी काही स्मॉल स्ट्रिंग तुम्हाला चेक करायची आहे ती कुठल्या व्हेरिएबल मध्ये आहे डॉलर स्मॉल. सो strpos डॉलर स्ट्रिंग कॉमा डॉलर स्मॉल. सो इथे बघूयात आपण की हे कसं वर्क होतंय. ह्याच्यातून आपल्याला काय रिटर्न होणार आहे पोझिशन. इथंच लक्षात ठेवायचंय की जी काही तुमची स्ट्रिंग आहे ती 0 पासून काउंट होणार 0 1 2 3. सो हा जर कोड एक्झिक्यूट करायचा झाला लार्ज स्ट्रिंग टाकली सपोज मी टुडे इज मंडे आणि एंटर स्मॉल स्ट्रिंग डे. सो आता फर्स्ट पोझिशन टुडेची बघा 0 1 2. डे कितव्या पोझिशनला स्टार्ट होतोय 2. सो फर्स्ट ऑकरन्स साठी मी रेडिओ बटन सिलेक्ट केलं. आउटपुट बघा फर्स्ट ऑकरन्स ॲट 2. सो strpos फंक्शन काय करतं की पर्टिक्युलर स्ट्रिंग कुठल्या पोझिशनला आलेली आहे. फॉर एक्झाम्पल जर मी इथे टाकलं इज तर आता इज कुठल्या ह्याच्यामध्ये आलेलं आहे ते आपण चेक करूया. सो 0 1 2 3 4 5 6 पोझिशन पासून स्टार्ट होत आहे. सो फर्स्ट ऑकरन्स इज 6. सो strpos फंक्शनने तुम्ही काय करू शकता की तुमची स्मॉल स्ट्रिंग कुठल्या पोझिशनला आलेली आहे ते तुम्ही काय करू शकता चेक करू शकता. नेक्स्ट केस आहे लास्ट ऑकरन्स. लास्ट ऑकरन्स इनपुट टाइप रेडिओ नेम पॅरामीटर ओपी व्हॅल्यू पॅरामीटर घेतलेला आहे एल. सो इथे आपण बघूयात केस एल लास्ट ऑकरन्स strrpos. strrpos काय फाइंड आउट करतं तर तुमचं जे काही पर्टिक्युलर स्मॉल स्ट्रिंग आहे ती शेवटचा ऑकरन्स कुठल्या पोझिशनला आहे rpos इथे. आणि त्याला पण सेम पॅरामीटर आहे डॉलर स्ट्रिंग कॉमा डॉलर स्मॉल. डॉलर स्ट्रिंग म्हणजे आपली मोठी स्ट्रिंग ज्याच्यामध्ये आपल्याला ऑकरन्स चेक करायचा आहे आणि डॉलर स्मॉल म्हणजे आपली स्मॉल स्ट्रिंग की जी स्ट्रिंग अवेलेबल आहे की नाही किंवा कुठल्या पोझिशनला आहे ते चेक करायचंय. strpos फंक्शन पण काय करतं की पोझिशन रिटर्न करतं. सो फॉर एक्झाम्पल बघूयात आपण आता इथे टुडे इज मंडे. सो आपल्याला स्मॉल स्ट्रिंग चेक करायची आहे डे. डे ही स्ट्रिंग शेवटी कुठल्या पोझिशनला आलेली आहे. सो जेव्हा मी सबमिट बटन करते लास्ट ऑकरन्स आपल्याला चेक करायचा आहे. सो टुडे इज मंडे लास्ट ऑकरन्स बटन मी चेक केलं सबमिट. लास्ट ऑकरन्स ॲट 12th पोझिशन बघूयात आपण 0 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12. सो इथे काय आलेलं आहे 12th पोझिशनला डी आलेला आहे. सो इथे जर अगेन मी पुन्हा डे टाकलं सपोज समजण्यासाठी तर बघा आता पोझिशन चेंज होईल 12 13 14 15 16 16 पोझिशनला लास्ट डे येईल. सपोज लास्ट ऑकरन्स चेक केलं सबमिट बटनवर क्लिक केलं लास्ट ऑकरन्स इज इक्वल टू 16. सो strpos फंक्शन काय चेक करतं तर तुमच्या स्ट्रिंग मध्ये दिलेली स्ट्रिंग कुठल्या पोझिशनला आलेली आहे ती पोझिशन याच्यामध्ये काय केली जाते चेक केली जाते. त्यानंतर थर्ड आहे काउंट ऑफ ऑकरन्स. जर आपल्याला काउंट चेक करायचा असेल की एखादी पर्टिक्युलर स्ट्रिंग लार्ज स्ट्रिंग मध्ये किती वेळेस आलेली आहे तर त्यासाठी substr_count नावाचं फंक्शन वापरलं जातं. सो बघा केस सी. हे सी कुठून आलंय HTML फॉर्म मधलं व्हॅल्यू पॅरामीटर सी. सो केस सी काय आहे टोटल ऑकरन्स कसा फाइंड आउट करणार substr_count. substr_count फंक्शन काय करतं की स्मॉल स्ट्रिंग तुमच्या लार्ज स्ट्रिंग मध्ये किती वेळेस आलेली आहे तो काउंट काय करतो रिटर्न करतो. सो डॉलर स्ट्रिंग कॉमा डॉलर स्मॉल सेम पॅरामीटर्स इथं आपण पास केलेले आहेत लार्ज स्ट्रिंग आणि स्मॉल स्ट्रिंग. सो substr_count. सो आपण डेच स्ट्रिंग बघूयात आणि त्याचा काउंट. आता जर आपण ह्या स्ट्रिंग मध्ये बघितलं टुडे इज मंडे डे तर डे 3 वेळेस आलेला आहे. सो काउंट ऑकरन्स टोटल ऑकरन्स इज इक्वल टू 3.
जर इथे हा डे मी काढून टाकला तर किती वेळेस येणार आहे? डे ऑकरन्स इज 2. काउंट ऑकरन्स इक्वल टू 2. सो अशा पद्धतीने तुम्ही काय करू शकता, लास्ट स्ट्रिंग मध्ये स्मॉल स्ट्रिंग किती वेळेस आलेली आहे ते काय करू शकता, काउंट करू शकता. सो हा झाला काउंटचा फंक्शन. नेक्स्ट काय आहे बघा, रिप्लेस. आपल्याला काय करायचंय, युजरने जी काही स्ट्रिंग दिलेली आहे ती पर्टिक्युलर स्ट्रिंगच्या जागी रिप्लेस करायचंय. सो त्यासाठी आपण आर हे व्हॅल्यू पॅरामीटर घेतलेलं आहे. सो केस आर काय आहे बघा, केस आर स्ट्रिंग आफ्टर रिप्लेसमेंट. जर तुम्हाला एखादी स्ट्रिंग रिप्लेस करायची असेल तर त्यासाठी substr_replace हे बिल्ट इन फंक्शन आहे. substr_replace त्याला आपण 4 पॅरामीटर दिले. डॉलर स्ट्रिंग म्हणजे काय, आपली लार्ज स्ट्रिंग. नेक्स्ट डॉलर रिप्लेस म्हणजे जी स्ट्रिंग रिप्लेस करायची आहे ती. त्यानंतर टू पोझिशन, 2 पासून किती कॅरेक्टर्स, 3 कॅरेक्टर्स. इथे लक्षात ठेवा 2 पोझिशन पासून किती कॅरेक्टर्स आपण बदलतोय, 3 कॅरेक्टर्स. सो हे फंक्शन कसं वर्क होतं बघूयात. substr_replace काय करणार आहे, तुम्ही जी काही स्ट्रिंग टाकणार ती रिप्लेस केली जाईल. फॉर एक्झाम्पल टुडे इज मंडे घेतलं, कुठली स्ट्रिंग रिप्लेस करायची आहे, डे. एंटर रिप्लेसमेंट स्ट्रिंग, तुम्हाला समजावं म्हणून मी P टाकते. सो आता काय होईल बघा, सेकंड पोझिशन पासून डे स्टार्ट होतोय आणि तिथून पुढे 3 लेटर्स काय होतील, चेंज होतील. सो ज्यावेळेस मी रिप्लेस सिलेक्ट करेल आणि सबमिट बटनवर क्लिक करेल, स्ट्रिंग आफ्टर रिप्लेसमेंट टू P इज मंडे. ठीक आहे. सपोज इथे जर का आता मी चेंज केले पॅरामीटर्स, आता मी सपोज इथे केलं 6th पोझिशन पासून 3 कॅरेक्टर्स. सो आता आपण बघूयात, प्रोग्राम सेव्ह केला, पुन्हा आपण तो प्रोग्राम एक्झिक्यूट करून बघू. A2 होता. सपोज टुडे इज मंडे स्मॉल स्ट्रिंग. आता इथे स्मॉल स्ट्रिंग आणि लार्ज स्ट्रिंगचा काही प्रश्नच येत नाही, कारण की आपण डायरेक्ट पोझिशन दिलेली आहे. सो रिप्लेसमेंट स्ट्रिंग काय आहे, P. ओके. आता इथे काय कितव्या पोझिशन पासून आपण रिप्लेस केलंय बघा, 6 पोझिशन पासून 3 कॅरेक्टर्स. ठीक आहे. सो कशा पद्धतीने वर्क झालं हे, 0 1 2 3 4 5 6 इज पासून पुढे 3 काय झाले, P रिप्लेस झाले मंडे. सो अशा पद्धतीने हे जे काही फंक्शन आहे substr_replace ते काय होतं, वर्क होतं. सो सिंपल बिल्ट इन फंक्शन्स आहेत. तर तुम्हाला फक्त पोझिशन चेक करायची असेल तर तुम्ही strpos फंक्शन वापरणार. त्याला 2 पॅरामीटर्स असतील, लार्ज स्ट्रिंग, स्मॉल स्ट्रिंग. तो काय करणार आहे, पोझिशन रिटर्न करणार आहे. जर तुम्हाला पर्टिक्युलर स्ट्रिंगचा लास्ट ऑकरन्स फाइंड आउट करायचा असेल तर त्यासाठी strrpos फंक्शन आहे. त्याला पण 2 पॅरामीटर्स आहेत, लार्ज स्ट्रिंग, स्मॉल स्ट्रिंग. जर तुम्हाला काउंट चेक करायचा असेल स्मॉल स्ट्रिंगचा तर त्यासाठी फंक्शन आहे substr_count. त्याला पॅरामीटर आहे लार्ज स्ट्रिंग, स्मॉल स्ट्रिंग. आणि जर तुम्हाला एखादी स्ट्रिंग रिप्लेस करायची असेल तर त्यासाठी फंक्शन आहे substr_replace. डॉलर स्ट्रिंग, लार्ज स्ट्रिंग, रिप्लेस करायची स्ट्रिंग, कुठून स्टार्ट करायचं आणि किती नंबर ऑफ कॅरेक्टर्स रिप्लेस करायचे तो ॲज अ पॅरामीटर म्हणून आपल्याला घ्यायचा आहे. सो अशा पद्धतीने हा A2 प्रोग्राम या ठिकाणी कंप्लीट झालेला आहे. सो आजचं जे काही सेशन आहे त्याच्यामध्ये आपण सेट A1 आणि A2 हे 2 बघितलेले आहेत. नेक्स्ट जे काही सेशन असेल रेकॉर्डेड त्याच्यामध्ये आपण सेट B1 B2 बघणार आहोत. जे स्टुडंट्स प्रॅक्टिकलला अब्सेंट होते, ज्यावेळेस ऑफलाईन प्रॅक्टिकल सुरू झालेले होते, बरेचसे स्टुडंट अब्सेंट होते, तर जे अब्सेंट होते त्यांनी हा व्हिडिओ बघून हे प्रॅक्टिकल कंप्लीट करायचं आहे. थँक यू.